मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत देव दारू पितात का, तर याचं उत्तर नाही येत. ह्या पृथ्वीवर, ह्या जगात, ह्या विश्वात असं एकही मंदिर नाही की जेथे प्रसाद म्हणून दारू दिल्या जाते. परंतु याला अपवाद आहे. भारतातील उज्जैन येथील, उज्जैन ह्या महानगरातील काय भैरव महाराजाचे मंदिर, या मंदिरामध्ये साक्षात आश्चर्यजनक घटना आहे की तेथे प्रसाद म्हणून हार तुर्यासोबतच बाहेर थाटलेले बियर दारूचे दुकान आहेत, त्या दुकानामधून प्रसाद म्हणून दारू पाजल्या जाते काल भैरव देवांना, आणि पुजारी सुद्धा मोठ्या गुण्या गोविंदाने तो प्रसाद म्हणून त्यांना देतात. परंतु मित्रांनो, आज आपण आमच्या मातृदेव यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की खरंच देव दारू पितात का, आणि हे काय आहे नेमकं त्या संदर्भात. तर सर्वांना नमस्कार. आज आपल्या या उज्जैन ह्या नगरीतील हे शिप्रा नदीच्या तटावर काल भैरव महाराजाचे मंदिर वसलेले, गेले 6,500 वर्षापूर्वी पासून येथे भारतीय संस्कृतीचे जतन संवर्धन करण्याचे काम सुरू आहे. जगभरातून दररोज हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येतात, आणि या मंदिरामध्ये अक्षरशः सर्व जे मनोकामना बोलले जाते ते पूर्ण होते अशी आख्यायिका आहे. आज या मंदिरामध्ये आणि या मंदिराच्या चौबाजूने आणि पूर्ण विश्वात हे काल भैरव महाराजाचे मंदिर प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या मंदिरामध्ये आज गेल्या अनेक वर्षापासून ही त्यांना दारू म्हणून प्रसाद देण्याची प्रथा सुरू आहे. तर मित्रांनो, जगातील विविध अमेरिका किंवा विविध देशातील लोकांनी तिथे येऊन संशोधन करण्याचा प्रयत्न केला. खरंच ही दारू प्रसाद म्हणून दिल्यानंतर हजारो लिटर दारू जाते कुठे, त्यांनी सर्व संशोधन केलं, परंतु निरर्थक काही त्यांच्या हाती लागलेलं नाही. फार पूर्वी, काही वर्षापूर्वी ब्रिटिश हे उज्जैन नगरीमध्ये गेले होते, आणि त्यांनी या खरंच ही काल भैरवदेव यांना पाजलेली दारू कुठे जाते यांचं संशोधन करण्यासाठी त्यांनी काल भैरव मंदिराच्या चौबाजूने खोदकाम केली, आणि खोदकाम केल्यानंतर त्यांना संशोधन केल्यानंतर त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. खरोखरच अद्भुत, अद्वितीय असं. तर मित्रांनो, आमच्या शिंदखेडराजे येथून काही वर्षापूर्वी येथून पाराजी मेत्रे व काही जण गेले होते, आपण त्यांच्याकडून ऐकू माहीत. नमस्कार. उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही सिंदखेडराजा इथून 20 लोक गेलो असता तिथे आम्ही एक वेगळाच चमत्कार बघितला की तिथे भगवंताच्या पूजेसाठी नैवेद्य म्हणून दारू दिले जाते, आणि ज्यावेळेस पानफुलाच्या दुकानावर पानफुलाच्या बरोबर ज्यावेळेस आपण नैवेद्याचं ताट घेतो त्या ताटामध्ये दारूची बाटलीसुद्धा तिथं खुल्या विक्री केल्या जाते, आणि त्या दारूचा प्रसाद त्या भगवंताला दिल्या जातो, आणि तो प्रसाद स्वतः ते कालभैरवनाथ ग्रहण करतात हे आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी बघितलं. आपणही एकदा तिथे जाऊन प्रत्यक्षात त्या भगवान परब्रह्माचं दर्शन घ्या, आणि आपणही खात्री करून घ्या की भगवान परमेश्वर सुद्धा मानवाच्या कल्याणासाठी विष ज्या शिवानी प्रशान केलं त्यांचेच हे कालभैरवनाथ हे आज हे विषासारखंच हे प्रशान करतात. आपणही स्वतः प्रत्यक्षात जाऊन खात्री करून घ्या. नमस्कार.